संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। क्रिकेट आणि सिंधुदुर्ग यांचं फार जवळचं नातं। या क्रिकेटमध्ये पुरुषांची असणारी मक्तेदारी केव्हाच महिलांनी मोडीत काढली आहे। आता नुकत्याच झालेल्या पहिल्या महिला IPL मध्ये एका कोकण कन्येनं आपल्या अष्टपैलू खेळानं मुंबई क्रिकेटमध्ये छाप सोडली आहे। हुमेरा काझी असं तिचं नाव आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आचऱ्याची सुकन्या हुमेरा काझीनं महिला प्रीमियर लीग मध्ये मुंबई इंडियन्स कडून खेळताना आपल्या दर्जेदार खेळातून मुंबई इंडियन्सला विजेतेपद मिळवून देण्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय आणि आचरा गावाचं नाव रोशन केलंय। तिच्या अभिनंदनाचे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाले। हुमेराला पहिल्यापासूनच क्रिकेटची आवड होती। तिसरीमध्ये असल्यापासूनच तिला क्रिकेट खेळाची आवड निर्माण झाली होती। गावी आल्यावर मोठ्या टीम बरोबर खेळूनही ती जिंकत होती। अष्टपैलू खेळाडू म्हणून तिनं आपली ओळख निर्माण केली होती। याबाबत तिच्याशी संपर्क साधल्यावर तिनं आपल्या क्रिकेट कारकिर्दीविषयी माहिती दिली। मुंबईच्या 16 वर्षाखालील संघातून तिच्या करिअरची सुरुवात झाली। 19 वर्षाखालील संघात सुरुवातीला तिची 16वा खेळाडू म्हणून निवड झाली होती। त्यानंतरही खचून न जाता संघात संधी मिळताच आपल्या खेळातून तिनं संघात स्थान निर्माण केलं। त्यानंतर 23 वर्षाखालील संघातून खेळत असताना सिनियर संघात स्थान पटकावलं। महिला भारतीय संघात 2 वेळा चॅलेंजर मधून खेळल्याचं तिनं सांगितलंय। तिच्या खेळानं प्रभावित होत मुंबई इंडियन्सच्या संघमालक नीता अंबानी यांनी तिला मुंबई इंडियन्स मध्ये संधी दिली। या संधीचा फायदा घेत तिनं फायनल सामन्यात एसएमएसला रनआउट केलं होतं। क्रिकेटमधील हुमेराची एंट्री कोकणवासियांना अभिमानास्पद अशीच आहे। सध्या तिचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।